तर पवार आणि शिंदेंच्या भेटीवर राजकारण नको असं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. पवारांचं स्वागत केलंय. शिंदेंच्या मनाचा मोठेपणा आहे. विरोध करण्याची वेळ येते तेव्हा राष्ट्रवादी सर्वात पुढे असते असं आव्हाडांनी म्हटलंय. राऊतांनी पवार शिंदेंच्या भेटीवर टीका केल्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी ही प्रतिक्रिया दिली. तिथे उभे असल्याने सांगितलं की एकनाथ शिंदेंचं साहेबांचं चेंबर जवळ आहे, तिथे त्यांची केबिन आहे, म्हणजे बैठकीचं दालन आहे, त्याच्यात आपण जाऊन बसूया. तर म्हणा ठीक आहे, चला बसूया तिथे. तिथे आम्ही बसलो. त्यांची सगळी लोकं आली, त्यांनी चहा पाण्याची वगैरे सोय केली. आम्ही गप्पा मारत बसलो होतो. तेवढ्यात कॅबिनेट सोडून एकनाथ शिंदे खाली आले. आता हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे की माझ्या चेंबरमध्ये शरद पवार साहेब येऊन बसलेत, की त्यांना एक शाल घालून येतो म्हणून ते आले. त्यांनी शाल घातली आणि परत निघून गेले. मला या गोष्टीचं इतकं राजकारण होईल असं वाटलं नव्हतं.